पूज्य साने गुरुजी हांच्या 125व्या जयंती निमतान कथाकथन मेळावो कला आणि संस्कृती खात्याच्या आदारान दिवचलच्या छत्रपती शिवाजी महाराज सरकारी शाळेत घडोवन हाडिल्लो. ह्या सुवाळ्याक कथा मालेचे अध्यक्ष पांडुरंग नाटकर्णी, आमदार दोतोर चंद्रकांत शेटये आणि हेर मानेस्त हजर आशिल्ले. ह्या सुवाळ्यात भानुमती राणे आणि माया राणे हांचो पुरस्कार दिवन सन्मान अशी केलो. अनेक सामाजिक उपअकादमीतर्फे त्यांचा खास आहे. गोवा प्रदेश साने गुरुजी कथामाला वास्को केंद्रात कथाकथन स्पर्धेत आमदार दोतोर चंद्रकांत शेटये हाणें कथाकथन मेळाव्यात मुखेल सोयरे ह्या नात्यात जिणेंत आपणें कितें केलें ताचे परस समाजाचो विचार करप भोव गरजेचें अशें म्हणीत आपले विचार मांडले. चप्पल नसताना शाळेत गेला आणि आज 10 चप्पल असलं तर एकूच चप्पल घालून जाते दिसता. 10 चप्पला घालणार थोडे दिसत दिसता. मागीर वॉट यू रियलायज हॅपीनेस की आपल्या सभोवती समाजात लोक कसे असतात, कोण कितले बरे असतात. न्यूजपेपर उघडलो किती तरी केसावडे वाचले त्या मनात राग येता. अजूनही गोष्टी घडतात, अजूनही बलात्कार घडता, अजूनही चोरी जाता किंवा कोणीतरी लहान भुरगो रॅश ड्रायव्हिंग करून ॲक्सिडेंटात गेलो वाईट दिसता. सो वॉट मेक्स यू लॉंग टाइम हॅप्पी इज नॉट द डिग्रीज, इज नॉट द मनी, इट इज द सराउंडिंग. तुमच्या सभोवती किती लोक सुखी असत, किती समाजात लोक बरे असत आणि आपण ह्या समाजा खातीर कितें करू शकता. दॅट गिव्स यू एक तुका मनात एक शांती कशी दिसता. आज तुम्ही म्हाका हांगा आपयला वर्षानंतरही साने गुरुजी आणि साने गुरुजींना मानणारे आणि साने गुरुजींच्या विचारावर काम करणारे अनेक संस्था संपूर्ण भारतात आहेत. त्याचे महाराष्ट्रात जास्त आहेत. साने गुरुजी लेखक होते, कवी होते, नाटककार होते, अनुवादकार होते, कथाकार होते. सर्व संपन्न असे ते साहित्यिक होते. एक चांगला वक्ता, चांगला कार्यकर्ता, चांगला राजकीय नेता, स्वातंत्र्य सैनिक अशी त्यांची ख्याती होती.